योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तमप्रवरं मुनिना पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन यो पाकरोत्तं प्रवरं मुनिना पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन यो प्रवरं मुनीना पतञ्जलिं प्राञ्जलरानतोऽस्मि योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन यो प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलरान् आदरणीय प्रिन्सिपल मॅम शिक्षक व इतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपल्या सर्वांना जागतिक योग दिनाच्या जा हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो आज संपूर्ण विश्वामध्ये एकवीस जून हा जागतिक योग दिन म्हणून जातो

आपले निरोगी शरीर हे आपल्यासाठी खूप मोठी संपत्ती आहे म्हणून मित्रांनो आपल्या शरीराची काळजी घेणे आणि आपले शरीर निरोगी आणि स्वस्थ ठेवण्यासाठी योगा हा अतिशय उत्तम पर्याय आहे दुनिया को खुशाल बनाव दुनिया को कोशाल बनाओ चले, चले, तन आणि मनाला योगा करण्यामुळे आपल्या शरीरावरवर आपले मन आणि निराधी राहते आणि डिप्रेशन बीपी शुगर सारख्या आजार आपल्या जवळही फिरकत नाहीत मित्रांनो आपण जर शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या निरोगी रायचे असेल तर गरज न चुकता एक तास योगा करायचा तर मित्रांनो आज एकवीस जून म्हणजे जागतिक जागतिक योग दिन या दिवशी आपण सर्वांनी शपथ घेऊया की रोजचा एक तास आपल्या शरीरा करो तम प्रवरम मुनीना पतञ्जलिं प्राञ्जलरान्मिरस्य च वैद्यकेन यो our ancestors gives us many मेनी If इफ are आर it, वी will definitely Live our life long and healthy. So, one of the most important thing of our ancestor gives us that is healthy life. And for that purpose, they gives us this uh, what we can say yoga. Yoga is the best thing to keep yourself healthy. Not only your health but your mental health as well. Whenever and wherever you are in sports or you are in yoga or you are in uh, any kind of uh, exercise, at that time you forget everything and that's why your mental health is improved day by day. So keep yourself in yoga, exercise, sports, everything. So it will definitely help you to improve your health. मोस्ट इम्पॉर्टेंट थिंग इज नॉट ओनली एक्सरसाइज और योगा बट युअर डायट शुड भी अकॉर्डिंग टू दैट नाउ वट इज यू पीपल आर ईटिंग जंक फूड सो अवॉइड दट जंक फूड एंड दिन मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तमप्रवरं मुनिना पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन यो पाकरोत्तं प्रवरं मुनीना पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि